नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एव्हरीथिंग फॉर इकॉनॉमिक्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, मागील भागात आपण पाहिलं होतं 7वी पंचवार्षिक योजना व वार्षिक योजना म्हणजे काय याविषयीची आपण डिटेलमध्ये माहिती घेतली होती. शिवाय मित्रांनो, या भागात आपण 8वी पंचवार्षिक योजना व त्याबाबतचे संभाव्य प्रश्नांबाबतची चर्चा या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, आपणास माहिती आहे की 1991 नंतर भारतात उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरणाला सुरुवात झाली, म्हणजेच आर्थिक सुधारणा लागू केल्या गेल्या. त्याच कालावधीमध्ये ही पंचवार्षिक योजना राबवली गेली. यामध्ये अनेक घडामोडी घडून आल्या, मग त्या पंचायत राज संबंधीच्या असू दे, नियोजनाच्या पद्धतीच्या असू दे. म्हणजेच 8व्या पंचवार्षिक योजनेपासून सूचक नियोजनाचा पूर्णपणे अवलंब करण्यास सुरुवात केली गेली. याच 8व्या पंचवार्षिक योजनेविषयी आज आपण या इथे डिटेलमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ पूर्ण पहा. आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा. 8व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधीचा विचार केला असता हा कालावधी 1 एप्रिल 1992 ते 31 मार्च 1997 असलेला आपणास दिसतो. शिवाय या 8व्या पंचवार्षिक योजनेचे अध्यक्ष नरसिंह राव व HD देवेगौडा हे होते. उपाध्यक्ष प्रणव मुखर्जी व मधु दंडवते हे होते. आता 8व्या पंचवार्षिक योजनेच्या प्रतिमानाचा विचार केला असता तर त्यामध्ये राव मनमोहन प्रतिमान वापरलं गेलं होतं. आर्थिक उदारीकरण कार्यक्रम लागू करण्यास आल्यानंतर ही पहिलीच अशी योजना होती की त्यामध्ये सूचक नियोजनाचा अवलंब केला होता. त्यासाठी सरकारने एक प्रतिमान आखले, त्याला राव मनमोहन प्रतिमान असे म्हणतात. कारण राव मनमोहन प्रतिमान हे निर्गुंतवणुकीवर भर देणारे होते. या प्रतिमानाला LPG प्रतिमान असे देखील म्हणतात, म्हणजेच उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण प्रतिमान असे देखील या प्रतिमानाला म्हणतात. हे प्रतिमान जॉन W मिलर प्रतिमानावर आधारित असल्याचे मानण्यात येते. तसेच या प्रतिमानाला निर्यात आर्थिक वृद्धीचे प्रतिमान असे म्हणतात. आता मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो किंवा या परीक्षेमध्ये येऊ शकतो, ते कसं आता बघूया आपण. तर महालनोबिस जे प्रतिमान होतं ते एका अर्थाने सार्वजनिक गुंतवणुकीवर भर देणारं होतं आणि राव मनमोहन प्रतिमान काय तर निर्गुंतवणुकीवर भर देणार आहे, म्हणजे तिथं खाजगीकरण करण्यासाठी प्रेरित करणारं हे प्रतिमान आहे. शिवाय मित्रांनो, आपण मागच्या योजनेमध्ये बघितलेलं ब्रह्मानंद वकील प्रतिमान, मग ते काय होतं तर ग्राहक वस्तू उत्पादन केंद्रित ते प्रतिमान होतं. आणि महालनोबिस प्रतिमान काय तर भांडवली वस्तू उत्पादनावर भर देणारं हे प्रतिमान आहे. म्हणजेच महालनोबिस प्रतिमान हे भांडवली वस्तूवर भर देणार आहे आणि ब्रह्मानंद वकील प्रतिमान हे ग्राहक वस्तूंवर भर देणार आहे. बारीक गोष्टींचा जर तुम्ही अभ्यास केला तर परीक्षेत सहज प्रश्न येऊ शकतो की निर्गुंतवणुकीवर भर देणारं प्रतिमान कोणतं, तर त्यावेळी तुम्हाला राव मनमोहन प्रतिमान हे त्या तिथं बरोबर उत्तर असलेलं आहे. तसेच याचं दुसरं नाव काय होतं, निर्यात प्रधान आर्थिक वृद्धीचे प्रतिमान, म्हणजेच एक्सपोर्ट लीड ग्रोथ मॉडेल असं देखील या प्रतिमानाला म्हटलं जातं. हे प्रतिमान कशावर अवलंबून होतं, म्हणजेच राव मनमोहन प्रतिमान कशावर, कुठल्या प्रतिमानावर अवलंबून होतं तर जॉन W मिलर प्रतिमानावर हे प्रतिमान अवलंबून असलेलं दिसतं. या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न होता म्हणून मी हे थोडं एक्सप्लेन केलं. आता पुढचं बघूया. या योजनेत मुख्य भर कशावर होता तर मानवी विकासावर या योजनेत भर दिला गेला. या योजनेचं नाव म्हणून काय ठेवलं गेलं, मनुष्यबळ विकास योजना. आता या 8व्या पंचवार्षिक योजनेचे उद्दिष्ट पाहिले असता तर पहिलं उद्दिष्ट रोजगार संधी निर्माण करणे हे होतं. दुसरं उद्दिष्ट लोकसंख्या वाढीचा वेग नियंत्रित करणे, निरक्षरताचं उच्चाटन करणे हे देखील 8व्या पंचवार्षिक योजनेचं उद्दिष्ट होतं. शिवाय कृषी क्षेत्राचा विकास घडवून आणणे हे देखील या योजनेचं उद्दिष्ट असलेलं आपल्याला दिसतं. आपल्याला माहिती आहे 8व्या पंचवार्षिक योजनेपासून आपण LPG पॉलिसी स्वीकारली, त्यामुळे आपणास निर्गुंतवणूक आयोगाची स्थापना देखील करणं गरजेचं झालं. 8व्या पंचवार्षिक योजनेमध्ये निर्गुंतवणुकीचे धोरण ठरवण्यात आले. त्यानुसार 1993 मध्ये रंगराजन समितीची स्थापना करण्यात आली. त्या समितीने संरक्षण आणि अणुऊर्जा सोडून टप्प्याटप्प्याने निर्गुंतवणूक करणे हे सुचवलेले दिसते. या समितीच्या शिफारसीनुसार 1996 मध्ये श्री G.V. रामकृष्ण यांच्या अध्यक्षतेखाली पहिला निर्गुंतवणूक आयोग हा स्थापन झालेला आपल्याला दिसतो. मित्रांनो, या ठिकाणी हा महत्त्वाचा प्रश्न येऊ शकतो, सध्याचे अध्यक्ष कोण आहेत हे देखील आपण पाहून ठेवा. निर्गुंतवणूक आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. पहिला आयोग हा G.V. रामकृष्ण यांच्या अध्यक्षतेखाली
स्थापन झाला होता. तो किती साली? 1996 साली. आता आपण बघूया या योजना काळात विकास कोणकोणता झाला. तर पहिली झाली 73वी घटना दुरुस्ती. आता ही घटना दुरुस्ती राज्यशास्त्राच्या तर दृष्टिकोनातून महत्त्वाचीच आहे, पण अर्थशास्त्रात देखील याचा प्रश्न येऊ शकतो. कसा? तो पंचवार्षिक योजनेनुसार. म्हणून या ठिकाणी इथं थोडंसं एक्सप्लेन केलेलं आहे. तर ही पंचायत राज संबंधीची घटना दुरुस्ती होती. राज्यघटनेमध्ये कुठला भाग समाविष्ट केला गेला? तर भाग 9 हा समाविष्ट केला गेला. कलम कोणते समाविष्ट केले गेले? तर 243 ते 243 ओ आणि यासाठी परिशिष्ट 11 हे राज्यघटनेमध्ये समाविष्ट केलं गेलं. शिवाय ही जी 73वी घटना दुरुस्ती होती ती ग्रामीण स्तरावरील पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा देणारी होती. शिवाय मित्रांनो ही लागू झाली 24 एप्रिल 1993 मध्ये. आपल्याला माहिती आहे 24 एप्रिलला आपण पंचायत राज दिन म्हणून देखील साजरा करतो. अशा प्रकारे ही 73वी घटना दुरुस्ती जी होती ती ग्रामीण स्तरावरील पंचायत राज संबंधी असलेली दिसते. आता आपण बघूया 74वी घटना दुरुस्ती काय झाली. तर ही नागरी पंचायत राज संबंधीची घटना दुरुस्ती होती. या राज्यघटनेमध्ये या संबंधीचा भाग 9 हा सामील करण्यात आला. शिवाय कलम 243 ते कलम 243 ZG आणि परिशिष्ट 12 हे देखील राज्यघटनेमध्ये समाविष्ट केले गेलेले दिसतात. नागरी स्तरावरील पंचायत राज व्यवस्थेला घटनात्मक दर्जा देण्यासाठी ही 74वी घटना दुरुस्ती केली गेलेली दिसते. ही लागू कधी झाली? तर 1 जून 1993. आता या दोन्ही घटना दुरुस्ती लागू झाल्याच्या दिनांक जे आहेत ते महत्त्वाचे आहेत, ते तुम्ही लक्षात ठेवणं या ठिकाणी गरजेचं आहे. अशा प्रकारे 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती लागू केली गेली या 8व्या पंचवार्षिक योजना कालावधीमध्ये. आता पुढची जी घटना घडली कोणती ती बघूया. तर 1992 आणि 93 या साली रुपया व्यापार खात्यावर आंशिक परिवर्तनीय झाला. शिवाय 1993-94 रुपया व्यापार खात्यावर पूर्ण परिवर्तनीय झाला आणि 94-95 मध्ये चालू खात्यावर पूर्ण परिवर्तनीय झाला. आता पूर्ण परिवर्तनीय झाला म्हणजे काय झालं मित्रांनो, की रुपयाचे इतर चलनात किंवा इतर चलनाचे रुपयात परिवर्तन करण्यासाठी पूर्ण स्वातंत्र्य त्या काळी दिलं गेलं. 1992-93ला आंशिक परिवर्तनीय केलं गेलं, मात्र 93-94 आणि 94-95 मध्ये पूर्ण परिवर्तनीय केलं गेलं. आता व्यापार खाते काय आहे, व्यवहार खाते काय आहे, भांडवली खाते काय आहे, याविषयी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो मी आय बटनमध्ये वरती दिला आहे. हा व्हिडिओ झाला की तो तुम्ही पाहू शकता किंवा आता देखील पाहू शकता. म्हणजेच काय की आज देखील रुपया हा भांडवली खात्यावर परिवर्तनीय नाही आहे. आता व्यापार खाते म्हणजे काय, व्यवहार खाते म्हणजे काय हे आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे मागच्या, तरी तो तुम्ही पहा. रुपया फक्त व्यापार खाते आणि चालू खात्यावर पूर्ण परिवर्तनीय केले आहे. आता पुढची कोणती घटना घडली? तर 1996 मध्ये भारतात पहिल्यांदाच डिपॉझिटरी प्रणालीची सुरुवात केली गेली. त्यालाच आपण NSDL आणि CDSL असं देखील म्हणतो. ही शेअर मार्केट संबंधीची प्रणाली आहे. शिवाय पॅन कार्डचा देखील डाटाबेस या कंपन्यांनी तयार केला गेलेला आहे. शिवाय मित्रांनो पुढची योजना कोणती झाली ते देखील महत्त्वाचं आहे की राष्ट्रीय महिला कोष हा 1992-93 मध्ये स्थापन झालेला दिसतो. या कोष स्थापन करण्याचा उद्देश काय होता? तर असंघटित क्षेत्रातील निर्धन महिलांच्या वित्तीय गरजा पूर्ण करणे हा कोष स्थापन करण्यामागचा उद्देश असलेला दिसतो. आता पुढचं कोणतं आहे ते बघूया. खासदार स्थानिक क्षेत्र विकास कार्यक्रम हा 23 डिसेंबर 1993 साली सुरू केला गेला. प्रति खासदारामागे स्थानिक क्षेत्राचा विकास करण्यासाठी आर्थिक मदत देणारी ही योजना होती. याशिवाय संगम योजना ही 15 ऑगस्ट 1996 साली सुरू केली गेली. या संगम योजनेचा उद्देश काय होता? तर अपंग व्यक्तीच्या गटाला म्हणजे अपंग व्यक्तींचा जो गट असतो त्या गटाला स्वयंरोजगारासाठी 15,000 रुपये अर्थसहाय्य देण्यासाठी ही संगम योजना 15 ऑगस्ट 1996 रोजी सुरू करण्यात आलेली दिसते. शिवाय 2 ऑक्टोबर 1993 मध्ये एकूण 3 योजना ॲट अ टाइम सुरू करण्यात आल्या. त्या कोणत्या? तर आश्वासित रोजगार योजना ही सुरू केली गेली. तर ही जी रोजगार योजना होती कशासाठी होती? तर कुटुंबातील 2 जणांना 100 दिवस मजुरीचे आश्वासन या योजनेमार्फत दिले गेले. शिवाय पंतप्रधान रोजगार योजना देखील याच कालावधीमध्ये सुरू झाली. सुशिक्षित बेरोजगार युवकांना वित्तीय सहाय्य देण्यासाठी पंतप्रधान रोजगार योजना सुरू केली गेली. महिला समृद्धी योजना देखील याच कालावधीमध्ये सुरू केली गेली. या महिला समृद्धी योजनेचा उद्देश काय होता? तर ग्रामीण महिलांमध्ये बचतीची प्रवृत्ती वाढवणे हा उद्देश या महिला समृद्धी योजनेचा होता. या 3 योजना 2 ऑक्टोबर 1993 रोजी सुरू झालेल्या आपल्याला दिसतात. तरी या तुम्ही नोट डाऊन करून ठेवा. शिवाय मित्रांनो पुढील जी घटना घडली ती कोणती? तर 15 ऑगस्ट 1995 रोजी देखील 3 योजना चालू केल्या गेल्या. त्यापैकी पहिली योजना जी होती राष्ट्रीय सामाजिक सहाय्य योजना ही
जी योजना होती म्हणजेच राष्ट्रीय सामाजिक सहाय्य योजना होती ती विधवा, अपंग व आधारहीन वृद्ध यांच्या सहाय्यासाठी ही योजना चालू केली गेली. दुसरी जी योजना होती मध्यान्ह आहार योजना, ती शाळेतील मुलांचा पोषण दर्जा सुधारणे ही मध्यान्ह आहार योजनेची उद्देश होता. तर इंदिरा महिला योजना देखील याच कालावधीमध्ये म्हणजे 15 ऑगस्ट 1995 रोजी सुरू केली गेलेली दिसते. शिवाय गंगा कल्याण योजना ही 1 फेब्रुवारी 1997 साली सुरू केली गेली. शेतकऱ्यांना भूपृष्ठ जल व भूजलाचा विकास करण्यासाठी वित्तीय सहाय्य देणे हे या गंगा कल्याण योजनेचा उद्देश असलेला आपणास दिसतो. फक्त कोणती योजना किती साली चालू झाली डेट लक्षात ठेवा, परीक्षेत येऊ शकतात. शिवाय त्या योजनेचा उद्देश काय होता हे देखील महत्त्वाचं आहे. म्हणजेच एकंदरीत विचार केला असता या योजनेचा म्हणजे 8व्या पंचवार्षिक योजनेचा खर्चाचा विचार केल्यास सर्वात जास्त खर्च हा ऊर्जा क्षेत्रावर 27% केला गेला. नंतर सामाजिक सेवांवर 22% केला गेला. वाहतूक व दळणवळण क्षेत्रावर 21% खर्च केला गेला. कृषी क्षेत्रावर 21% आणि उद्योग क्षेत्रावर 10% खर्च केला गेलेला आपणास दिसतो. आता या योजना कालावधीत महागाई वाढली की कमी झाली? मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंय प्रत्येक पंचवार्षिक योजनेमध्ये महागाई ही वाढलेली दिसत होती. मात्र 1996 मध्ये चलनवाढीचा दर हा 5%च्या आसपास होता. तोच 1991 मध्ये चलनवाढीचा दर हा 13.7% असलेला दिसतो. राजकीय व आर्थिक स्थैर्यामुळे महागाई कमी होण्यास या कालावधीमध्ये मदत झालेली आपल्याला दिसते. शिवाय औद्योगिक वाढ ही अपेक्षित 7.5% होती, प्रत्यक्षात मात्र 8% म्हणजे औद्योगिक वाढ देखील झालेली आहे. LPG पॉलिसीमुळे ही औद्योगिक वाढ झालेली आपल्याला दिसते. शिवाय वृद्धी दर हा GDPचा वृद्धी दर किती होता? लक्ष आपण 5.6% इतकं ठेवलं होतं, साध्य मात्र आपण 6.5% झालेलं आहे. म्हणजे GDP देखील वाढलेला या ठिकाणी आपणास दिसतो. अशा प्रकारे मित्रांनो ही 8वी पंचवार्षिक योजना घडून गेली. यामध्ये अनेक घडामोडी झालेल्या आपणास दिसतात, विविध योजना सुरू झालेल्या दिसतात. या प्रत्येक योजनेचा, प्रत्येक घडामोडीचा तुम्ही अभ्यास करा व्यवस्थित. परीक्षेत कसाही प्रश्न आला तरी तो तुम्हाला सोडवता येणं गरजेचं आहे. शिवाय मित्रांनो या योजनेवर कसे प्रश्न येऊ शकतात याविषयीचा थोडक्यात आढावा मी या ठिकाणी घेतलेला आहे. तर मित्रांनो, राव मनमोहन प्रतिमानाबाबतचा प्रश्न येऊ शकतो. मी तुम्हाला ते प्रतिमान सांगताना ते स्पष्ट केलेलं आहे. शिवाय मागच्या योजनेतील काही प्रतिमान देखील त्या ठिकाणी स्पष्ट केलेले आहेत. शिवाय मित्रांनो, योजना काळामध्ये कोणकोणत्या योजना सुरू झाल्या किंवा कोणत्या घटना घडल्या, जसं की 73वी 74वी घटना दुरुस्ती असेल किंवा रुपयाची परिवर्तनीयता असेल, मग त्यात व्यवहार खाते काय आहे, व्यापार खाते काय आहे आणि चालू खाते आणि भांडवली खाते काय आहे, ह्या घडामोडींवर देखील प्रश्न येऊ शकतात. शिवाय सूचकात्मक नियोजनावर देखील प्रश्न येऊ शकतो. सूचकात्मक नियोजन म्हणजे काय किंवा सूचकात्मक नियोजन कसे असते या घडामोडीवर देखील प्रश्न येऊ शकतो. 7व्या आणि 8व्या योजनेमध्ये अंतर का होते असा प्रश्न देखील या घटनेवर येऊ शकतो किंवा या घडामोडीवर येऊ शकतो. तरी अशा विविध प्रश्नांची तयारी तुम्ही ठेवणं गरजेचं आहे. वाचत असताना किंवा व्हिडिओ ऐकत असतानाच आपल्या मनामध्ये प्रश्न निर्मिती करणं गरजेचं आहे. कारण एकदा तुम्हाला व्हिज्युअल झालं की म्हणजे तुम्हाला एकदा डोळ्यासमोरून गेलं की ते कायमस्वरूपी लक्षात राहणं गरजेचं आहे. अशा प्रकारे तुम्ही जर अभ्यास केलात तर तुम्हाला या घटकावर कसाही प्रश्न आला तरी तो तुम्हाला सोडवता येईल. तरी हा व्हिडिओ तुम्ही ऐकलात त्याबद्दल धन्यवाद. शिवाय माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. व्हिडिओ ऐकला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद मित्रांनो. पुढील व्हिडिओमध्ये आपण 9व्या पंचवार्षिक योजनेबाबतची माहिती घेऊया.